नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर आजची रेसिपी आहे सौंदाळे फ्राय, कोळंबी फ्राय आणि कोळंबीचं सार। तर चला आता सुरेखाकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने बनवणार आहे। आता ही कोळंबी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे 2 ते 3 वेळा। आता त्याला लावते मी कोळंबीला मीठ लावलं, त्यानंतर सौंदाळ्यांना मीठ लावते आणि थोडीशी बाजूला ठेवली आहे कोळंबी फ्राय करायला, त्यालाही मीठ लावून घेते। त्यानंतर आता हळद लावते, आता थोडासा कोकमचा आगळ लावून ठेवते, कारण आतपर्यंत आगळ लागल्यामुळे छान टेस्ट लागते। किती मिनिटं लावून ठेवणार आहे मॅरिनेशन करून? 10 मिनिटं ठेवणार, जास्त वेळ नको आहे, 10 मिनिटं लावून ठेवायचं। आता त्यात थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, ते पण लावून ठेवणार, त्यामुळे पण एक चव छान लागते। आता आपण कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत, त्याला भाजलेल्या वाटणाचाच रस्सा बनवणार। तर त्यासाठी आपण प्रथम भांडं ठेवलं आहे, त्यात तेल टाकलं थोडंसं आणि टाकले लसूण थोडीशी भाजली की कढीपत्ता, त्यानंतर टाकणार आहे त्यात कांदा, तो थोडासा लालसर होऊ दे। त्यात आता आपण टाकणार आहोत टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो। टोमॅटो जरा चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा। त्यात टाकलाय आपला मालवणी मसाला, थोडासा गरम मसाला, चांगलं मिक्स करून घेतलाय मसाला। त्यात आता टाकली आपण कोळंबी, ती जरा चांगला मसाला लागेपर्यंत फिरवून घ्यायची। चांगला मसाला लागला पाहिजे आतपर्यंत त्याला। त्यानंतर त्यात आता टाकणार आहे पाणी। आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं, घट्ट हवं असेल तर कमी टाकायचं, कारण कोळंबी लगेच शिजते। पातळ हवं असेल तर थोडं जास्त टाकायचं पाणी। आता त्यात टाकणार आहे वरून मीठ, कोकम टाकणार आहे, बघा हे कोकम आहेत, 5-6 कोकम टाकणार आहे। आणि त्याला आता झाकण ठेवून चांगली उकळी आली की आपण बघू नंतर। तर ही आता बघा चांगली उकळी आलेली आहे। त्याला आता मी हे आपलं मालवणी वाटण लावणार आहे, कांदा, खोबरं, आलं, लसूण हे सगळं त्या वाटणमध्ये आहे। आता वाटण लावणार आहे, चांगलं एकजीव करून घेणार।
चांगलं वाटण मिक्स झालं की परत आपण त्याच्यावरती नंतर झाकण ठेवणार आहोत. बघा मंडळी, आता हे कोळंबीचा रस्सा झालेला आहे. भाजलेल्या वाटणातला कोळंबीचा रस्सा झालेला आहे तयार. हे रवा, हे थोडंसं तांदळाचं पीठ, मीठ आणि आपला मसाला आहे मालवणी. त्यामुळे सौंदळ्याला लावणार आपण सगळं. सौंदळ्या आणि थोडी कोळंबी फ्राय करून घेणार, त्याला आपण लावणार आहोत. हे आता सगळं मिक्स करून घेणार एकत्र. थोडंसं अजून मी कोकमचा आगळ लावते, कारण पातळ आगळ होता. थोडासा कमी आतपर्यंत चांगला व्यवस्थित लागला पाहिजे. मी परत थोडासा आगळ लावते आणि आपला मालवणी मसाला लावते. तर आता आपण हा मसाला सगळ्या सौंदळ्यांना आणि कोळंबीला लावून घ्यायचा व्यवस्थित असा. आणि आपण हा गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यात टाकला आहे प्रथम तेल. आता आपण हे एक एक करून रव्यामध्ये, रवा आणि तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये घोळवून चांगले फ्राय करून घ्यायचे. तर सगळे एकदम फ्राय करून घेणार की पहिले सौंदळ्या फ्राय करणार आहे? पहिले सौंदळे फ्राय करून घेणार आणि सौंदळे झाले की नंतर आपण त्याच भांड्यामध्ये कोळंबी फ्राय करून घेणार. तर बघा मंडळी, कसा छान कलर आला आहे. आता एक बाजू झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण पलटून घेऊ. हा, एक नंबर. भाजून झालेला आहे एका साईडने, दुसऱ्या साईडने तसंच भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण झालेलं आहे बघा, छानपैकी झाले. ते मी आता काढून घेते. आता कोळंबी फ्राय करून घेणार आहेस ना? आता कोळंबी फ्राय करून घेणार. हो. तशाच पद्धतीने कोळंबी फ्राय करून घेऊ. त्यासाठी पण परत मी तेल टाकलं आहे आणि आता कोळंबी घेऊ. एक एक करून आता कोळंबी सगळे आपण फ्राय करून घेऊया.
कोळंबी पण एका साईडने फ्राय झाली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण ती पलटून घेऊ. बघा मंडळी, एक नंबर अशी आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.